शिंदे गटाचे 5 ते 6 आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. ठाकरे गटातल्या एका वरिष्ठ नेत्यानं एबीपी माझाला याची माहिती दिली आहे. लोकसभेच्या निकालानंतर शिंदे गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे. शिंदेंचे काही आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं कळतंय. निवडणुकी दरम्यान आणि निकालानंतर 6 आमदारांचा ठाकरेंशी संपर्क असल्याची माहिती मिळते. शिंदे गटामध्ये राहून याआधी तटस्थ भूमिका घेतलेले काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं कळतंय. त्यामुळे हे आमदार कोण, ते पुन्हा एकदा घरवापसी करणार का, याची सुद्धा चर्चा रंगतीये. वेदांत नेब आपल्याला माहिती देतात. वेदांत, काय कळतंय शिंदेंच्या गोटातनं? ज्ञानदा, जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर साधारणपणे 6 ते 7 शिवसेना शिंदे गटाचे असे आमदार आहेत जे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. ते पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटात येण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. आपण साधारणपणे बघितलं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या घडामोडी घडत आहेत त्यानंतर कुठेतरी काही आमदार नाराज होते आणि त्यानंतर पुढची जी राजकीय वाटचाल आहे ती आपण शिवसेना शिंदे गट सोडून शिवसेना ठाकरे गटात सुरू करावी असं त्या आमदारांचं म्हणणं आहे. मात्र यामध्ये एक अट शिवसेना ठाकरे गटाकडून ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जे आमदार तटस्थ राहिले म्हणजे शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर जेव्हा शिंदे गटात ते गेले तेव्हा कुठल्याही प्रकारे त्यांनी विरोधात प्रतिक्रिया दिल्या नाहीत किंवा टोकाची पावलं किंवा टोकाचा विरोध शिवसेना ठाकरे गटाला केला नाही. अशाच तटस्थ भूमिका ठेवलेल्या आमदारांना पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश देण्याचा विचार केला जाऊ शकतो. आतापर्यंत आपण शिवसेना ठाकरे गटाची भूमिका बघितली, स्वतः उद्धव ठाकरेंनी अनेकदा भूमिका मांडली, जे गेले त्यांना परत आपण शिवसेना पक्षामध्ये घेणार नाही असं त्यांनी वारंवार सांगितलं. मात्र विधानसभा निवडणूक आता जवळच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुढची रणनीती ठरवण्यासाठी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटातले जे आमदार तटस्थ राहिलेले आहेत, जरी ते शिंदे गटात असले तरीसुद्धा पुन्हा एकदा ठाकरे गटात येऊ इच्छितात आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, त्यांना पुन्हा एकदा या शिवसेना पक्षामध्ये, उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षामध्ये स्थान दिलं जाऊ शकतं. त्यामुळे एक मोठी घडामोड येत्या काही दिवसात घडेल अशी सुद्धा माहिती सूत्रांकडनं देण्यात येते. ज्ञानदा, वेदांत, अगदी थोडक्यात काही नावं कळू शकली आहेत का? तटस्थ भूमिका घेणारे हे आमदार कोण जे पुन्हा एकदा घरवापसीच्या तयारीत दिसत आहेत, नावं समजत आहेत का? जी माहिती आपण घेतोय त्यामध्ये मुंबईतील काही आमदार आहेत, त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील एक आमदार यामध्ये आहे आणि मराठवाड्यातील एक आमदार. अशा प्रकारे हे नावं आहेत जे पुन्हा एकदा घरवापसी करण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि मी जसं आधी सांगितलं की थोडंसं थांबवते कारण सचिन अहिर पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. सचिन जी, जोरदार चर्चा आहे की शिंदे गटातले 5 ते 6 आमदार आपल्या संपर्कात आहेत, शिवसेनेच्या संपर्कात आहेत. नाही, वेदांतला आकडा कोणी दिला मला माहित नाही, पण ती आकडा 7 कशावरून असू शकतो, 16 असू शकतो, 20 असू शकतो किंवा 40 ची 40 होऊ शकतात. कारण ज्या लोकांना असं वाटलं की बा आता सरकारच राहणार आहेत, पुढे आम्हीच निवडून येणार आहोत आणि ज्यांनी शपथ घेऊन सांगितलं होतं की एकही आमदार खासदाराला मी पडू देणार नाही, आता त्यांच्या मनामध्ये स्वाभाविकच आहे की हे सर्व निर्णय झाल्यानंतर अस्वस्थतेचं वातावरण त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेलं आहे आणि काहींना पश्चाताप पडत असेल तर ती संख्या 6 नाही, 10 पण असू शकते, 20 पण असू, 40 पण होऊ शकते. आणि हा प्रयोग काय आज झाला नाही, लोकसभेमध्ये पण अनेक असे आमदार आहेत किंवा अपक्ष आहेत त्यांनी सांगितलं की आमचा विचार करा, लोकसभेमध्ये आम्ही मदत करू पण पुढे विधानसभेलाही करा, त्यावेळी पण देखील स्पष्ट रीतीने त्यांच्यासाठी आमचे दरवाजे बंद होते. तुम्ही तर वेदांतपेक्षाही मोठी ब्रेकिंग न्यूज देताय की 6 काय तर हा आकडा जास्त मोठा सुद्धा असू शकतो, पण या सर्वांसाठी मातोश्रीचे दरवाजे खुले असतील. नाही, मी माझा तेच उल्लेख मी करत होतो, कारण काय झालंय की मोदीजींचा चेहरा घेऊन पण लोकसभेमध्ये जर हा परफॉर्मन्स असेल तर आम्ही नेमकं कोणाचा चेहरा घेऊन जाऊ? स्वर्गीय बाळासाहेबांचा विचार आम्ही मांडलं, आमकी अंक केलं, ते केलं, लोकांनी नकारलेलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये निवळ शिंदे गटातले नाही तर जसं तुम्ही राष्ट्रवादीचे ते त्यांच्या पक्षाशी संपर्क करतायत, भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये पण अस्वस्थ होत आहेत. म्हणजे मुंबईमध्ये तर 6 आमदार विधानसभेच्या ज्यामध्ये मागे पडलेले आहेत त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी काहीतरी विचार करावा लागेल आणि त्यातले 2-3 तर आमदार तुम्ही पाहिले तर हे मूळ राष्ट्रवाद मूळ भारतीय जनता पार्टीचे कधीच नव्हते. कोणी मनसेतून आलेले आहेत, कोणी मराठा संघातून आलेले आहेत, हे
हेही उद्या भविष्यकाळामध्ये विचार करतील. आणि मी जसं म्हटल्याप्रमाणे की हा प्रयोग काय आज झाला असं नाही, या अगोदर देखील लोकसभेमध्ये खूप लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न केला, पण आम्ही त्यांच्यासाठी ते दरवाजे बंद ठेवलेले. उद्या भविष्यकाळात काय होईल हे मी आज सांगू शकत नाही, पण तूर्त तरी देखील निष्ठावान कार्यकर्त्यांबरोबर हा पक्ष वाढवणं, निष्ठावान कार्यकर्त्यांना छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पण आमदार आणि मंत्री आपण करू शकतो ही दमक आजही आदरणीय स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराने घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आहे. त्या जोरावरतीच आम्ही लोकसभेला तसं सामोरे गेलो, तसंच विधानसभेला देखील जाण्याची मानसिकता आणि तयारी आमची आहे. सचिनजी, ज्या आमदारांच्या आकड्याबद्दल कुजबूज सुरू आहे, नावांबद्दल सध्या तरी कोणाला काही कल्पना नाही, कोणत्या भागातले, कोणत्या प्रदेशातले, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कुठले हे प्रामुख्यानं आमदार आहेत की जे सध्या मातोश्रीशी जवळीक साधू पाहत आहेत? खूप लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष करायचा प्रयत्न करतायत, पण मी जसं म्हटल्याप्रमाणे की आम्ही त्यांच्याशी संपर्कच करायचा प्रयत्न नाहीये, ते करण्याचा प्रयत्न करतायत. त्याची नावं चर्चा ही काय अशा या व्यासपीठावरून होत नाही, पण जसं मी म्हटल्याप्रमाणे की आज आमची ही स्पष्ट भूमिका आहे की ज्यांनी आम्हाला अडचणीच्या काळामध्ये मदत केली, ज्यांनी अडचणीच्या काळामध्ये हा पक्ष चिन्ह घेऊन गेलेत, पक्ष संपवण्याची भूमिका घेत असताना पण त्यांच्या समोर जाऊन उभं राहण्याचं काम केलं, आम्हाला ते कार्यकर्ते, ते उमेदवार, ते भविष्यकाळातले जे आमचे असतील असलेले विधानसभेमध्ये असलेले नेते हे महत्वाचे आहेत. आणि या लोकसभेमध्ये आम्हाला पाहायला मिळालेले आहेत की कशा प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांनी कुठची रसद नसताना, कुठच्याही अडीअडचण नसताना, साधा चहा नाष्टा नाही मिळाला तरी देखील महाविकास आघाडीचं काम केलं. आणि या सर्व यशामध्ये आदरणीय उद्धवजींची भूमिका फार महत्वाची होती, हे सर्वांनीच मान्य केलेलं आहे. संकट काळात सोबत राहिलेले आहेत, त्यांचा योग्य मानसन्मान होईल असं आपण म्हणताय. एक छोटासा प्रश्न या विषयापेक्षा वेगळा आहे, पण प्लीज थोडक्यात उत्तर द्या की कोकण पदवीधरसाठी सध्या चुरस सुरू आहे, काँग्रेसनं उमेदवार आधीच दिलाय, अर्जही भरलाय, शिवसेना सुद्धा आग्रही आहे, काय होणार आहे या मतदारसंघात अगदी थोडक्यात? नाही, वरिष्ठ स्तरावरती याची चर्चा झालेली आहे आणि ती एकाच दिवसामध्ये ती संपुष्टात येईल. जी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.